आयुष्यात काही असे वळण येतात ज्याचा सामना करायची आपली कदापि तयारी नसते, पण तो करावाच लागतो. ही कथा काही अशीच आहे. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबा. सुमित, एक 25 वर्षाचा मुलगा, आपल्या गावापासून बराच लांब राहायला आला होता, शहरामध्ये. अर्थात त्यांनी खूप अभ्यास करून, परिश्रम करून एका मोठ्या कंपनीमध्ये शेवटी त्याला नोकरी लागली होती. लाखभर पगारही होता. कसेबसे त्यांनी घर शोधले भाड्याने आणि शेवटी पहिल्या पगारामध्ये त्याला खूप आनंद झाला. त्यांनी घर आता सजवण्याचे ठरवले. छोटीशी टीव्ही आणली. सोफा सेट पाहायला गेला, पण तो खूप महाग होता. 1-2 पगारामध्ये नंतर ते घेऊ असं त्यांनी विचार केला. छोटे मोठे सामान आणले आणि सहज तो त्याच्या काही बजेटमध्ये फर्निचर आहे की नाही हे पाहायला गेला दुकानामध्ये. तिकडेच एक छोटेसे दुकान होते. तो आतमध्ये गेला. सगळे काही पाहिले, पण त्याला आवडेल असं काहीच नव्हतं. शेवटी निघणार, पण त्याला त्या क्षणी एक मोठी खुर्ची दिसली, जी हवेच्या झोक्याने जणू स्वतःहून हालत होती. ती इतकी मऊ होती की तिच्यावर बसल्यावर असे वाटतच नव्हते की आपण एका खुर्चीवर बसलो आहे. सुमितने त्या क्षणी त्या दुकानाच्या मालकाला सांगितले, मला ही खुर्ची पाहिजे. कितीला? त्या मालकाने सांगितले, ही खुर्ची आम्ही देत नाही, जावं दुसरं काहीतरी घ्या. सुमितने विनंती केली आणि शेवटी त्या खुर्चीचे 2 पट पैसे जास्त द्यायला तयार झाला. तो मालकही खुश झाला आणि त्याने ती खुर्ची त्याला देऊन टाकली. पण मालकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच हावभाव होता. त्या सुमितची ती खुर्ची घरी येताच मालकाने त्या कामगारांकडनं पैसे घ्यायला देखील नकार केला. असू दे, सुमित फार खुश होता. रात्र झाली. आईबाबांना सगळे गोष्टी कळवल्या आणि सुमित हा झोपी गेला. पण अचानक झोपी गेला असताना त्या खुर्चीचा आवाज जणू हा स्वतःहून येऊ लागला. सुमितला जाग आली आणि सुमित तसा सुटून उभा राहिला. सुमितने पाहिले की ती खुर्ची हिचा फक्त आवाज जरी येत असला तरी ती जागची कुठेही हलली नव्हती. त्याचा भ्रम असेल असं त्याला वाटत होते आणि तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी ऑफिसच्या कामात व्यस्त असल्याने त्याला त्याच्याकडे बघायला वेळ नव्हता. रात्र झाली आणि सुमित पुन्हा झोपी गेला. पण आता मात्र ती खुर्ची तशीच हालू लागली. स्पष्ट जाणवत होते की त्या खुर्चीवर कोणीतरी बसले आहे, त्याशिवाय ती खुर्ची एवढी हलणार नाही. सुमितला जाग आली आणि सुमितने जे दृश्य पाहिले ते पाहताच तो जोरात किंचाळू लागला, कारण की त्या खुर्चीवर हाडांचे सापळे होते. हे पाहता सुमित जोरात उठला, पण जवळ जाताच त्यांनी पाहिले की तिथे काहीच नव्हते. पण खिडकी मात्र उघडी होती आणि त्यात हवेचा वेग देखील प्रचंड होता. सुमितला असे वाटले की कदाचित हवेमुळे त्याला हा भास झाला असेल. खिडकी बंद केली आणि तो झोपू गेला. पण कसले ना कसले भास आता रोज होत होते. अशीच एक रात्र आली होती जी सुमितच्या आयुष्याला पूर्णपणे बदलणार होती. रात्रीचे 12:30-1 वाजले असताना ती खुर्ची पुन्हा हलू लागली. पण ती हलली असतानाच सुमितने कळत न कळत त्याची नजर त्या खुर्चीकडे गेली, तर कोणी नव्हते. ही खुर्ची एवढी का हलते याचा प्रश्न सुमित शोधण्यासाठी तिच्या जवळ गेला आणि सहज एक टॉर्च लाईट मारली. टॉर्च लाईटने काही दिसलं नाही, पण नंतर त्याला कळाले की ती टॉर्च लाईट तर उभी होतीच, पण त्याचबरोबर कॅमेऱ्याची फ्लॅशलाईट चाललेली. सुमितने सहज ती कॅमेऱ्याची फ्लॅशलाईट बंद करण्यासाठी आपला मोबाईल जवळ आणला आणि समोरचे दृश्य पाहता जोरजोराने किंचाळू लागला, कारण की त्यांनी पाहिले की त्याच खुर्चीवर एक भली मोठी बाई बसली होती. तिने पांढरी साडी घातली होती. तिचे केस हे जमिनीपर्यंत लागत होते आणि हो, तिच्या कपाळावरचे कुंकू हे भले मोठे दिसत होते आणि ते क्रूर हास्य सुमितकडे पाहून देत होते. सुमितने मोबाईल खाली घेतला, पण तिथे असे काहीच नव्हते.
तो तसाच त्या बेडवर जाऊन झोपी गेला. दुसऱ्या दिवशी उठला. त्याला वाटलं ही काहीतरी भ्रम असेल, म्हणून आपल्या ऑफिसच्या कामामध्ये तो पुन्हा व्यस्त झाला. पण हे प्रकरण काही थांबणार नव्हते. तो पुन्हा झोपी गेला असताना त्याच रात्री त्याला भला मोठा पैंजणांचा आवाज येऊ लागला. कोण? सुमितने ब्लँकेटच्या आतमधनच प्रश्न केला, पण कसलाच हावभाव येत नव्हता. शेवटी सुमितने आपले ब्लँकेट हे खाली घेतले आणि सुमितला कळाले की तिथे कोणी नव्हते. म्हणून त्याने आपले डोळे हे पुन्हा एकदा उघडले आणि समोरचे दृश्य पाहताच त्याला जणू लकवा आला. कारण की त्यांनी पाहिले की ती खुर्ची हवेत तरंगत होती आणि त्याच्यावरती बाई ही जणू सुमितच्याच वरती येऊन ही उभी होती. सुमितला किंचाळावे की त्या इमारतीमधनं उडी मारून खाली पळून जावे कळत नव्हते. तो तसाच उठला आणि त्या क्षणी घराच्या बाहेर हा निघून गेला. मित्राला झालेला सगळा प्रकार सांगितला. मित्राने भ्रम सांगितला आणि काहीतरी करून त्याला पुन्हा त्याच्या घरी हे पाठवले. सुमित याला काही समजत नव्हते. तो रात्री तसाच जागा होता आणि आरशातून त्याला ती बाई आता दिसू लागली. ती सुमितकडे तशीच पाहून हसत होती आणि क्रूर आवाजात बोलली, मी तुला जिवंत सोडणार नाही. सुमित तसाच तिच्याकडे पाहत होता. तो तसाच घराबाहेर गेला आणि आजारी हा पडला होता. सकाळ झाली आणि तिने ती खुर्ची घेऊन आपल्या खालच्या त्या गार्बेजमध्ये टाकून टाकली, जिथे कचरा साठलेला असतो. ती भूतिया खुर्ची ही पुन्हा येणार नाही असा त्याला विश्वास होता. पण घरी येऊन संध्याकाळचं बघतो तर काय, ती तशीच तिकडे होती. सुमितला राग आला आणि सुमितने ती खुर्ची उचलण्याचा प्रयत्न केला. सुमितने ती खुर्ची तशीच उचलली, पण यावेळेला मात्र ती उचलत नव्हती. हे सगळं आहे तरी काय असा प्रश्न सुमितला पडला होता. तो तसाच धावत धावत त्या दुकानाच्या इथे गेला. दुकानामध्ये जाऊन त्या मालकाला प्रश्न विचारला. मालक काही सांगण्यास तयार नव्हता. सुमित बोलला की ती खुर्ची पुन्हा घेऊन जा, पण तो मालक बोलला ती खुर्ची आता आम्ही परत घेणार नाही, काही होऊ दे. बाचाबाची झाली आणि सुमितने शेवटी त्या मालकाचा गळा पकडला आणि तो मालक बोलू लागला, मी पण अशीच ही खुर्ची घेतली होती एका निलामामधनं. निलम? कसलं निलम? सुमितने प्रश्न विचारला आणि त्या मालकाने सांगितले की 2 वर्ष आधी इकडच्याच एका बाजूच्या इमारतीमध्ये एका बाई तिने त्या खुर्चीवरच बसून आत्महत्या केली होती अशी अफवा होती. पण नंतर कळाले की तिच्या नवऱ्याने तिला त्याच खुर्चीवर ठेवून तिचा गळा दाबला होता आणि ती खुर्ची तशीच घरामध्ये वर्षानुवर्ष होती. हे ऐकताच सुमितला झटका बसला. म्हणजे एवढ्या दिवस आपण एका भूतावर राहत होतो. याच्यावर काही उपाय? सुमितने विचारले. त्या मालकाने सांगितले, उपाय काहीच नाही. मी देखील एक भल्या मोठ्या घरामध्ये आणि भल्या मोठ्या दुकानामध्ये होतो, पण ही खुर्ची येताच आमचे नुकसान होऊ लागले आणि दुकान इथपर्यंत आले. ती खुर्ची ही तू नेली आणि पुन्हा एकदा आमच्या दुकानाची भरभराट होऊ लागली. ती खुर्ची अशी सहजासहजी जाणार नाही, कोणाला तरी घेऊन जावी लागणार, तेव्हाच ती खुर्ची जाईल. सुमितला हे पटले. यावर उपाय? सुमितने विचारले. तो दुकान मालक बोलला, कोणाला तरी ती खुर्ची देऊन टाका. सुमित तसाच त्या घरामध्ये गेला. पण यावर पर्याय काय? ही खुर्ची पुन्हा कोणाला तरी दिली तर तसाच त्रास देणार. शेवटी सुमितने ठरवले. त्याने ती खुर्ची तशीच ट्रकामध्ये टाकली आणि ती खुर्ची एका ग्राउंडवर नेऊन, म्हणजेच एका मैदानावर नेऊन देवाचे नाव घेऊन जाळून टाकले. ती खुर्ची पेट घेत असताना भला मोठा धूर येऊ लागला. तिकडेच
किंचाळण्याचा आणि रडण्याचा आवाज येऊ लागला. असे वाटत होते की जणू कोणीतरी त्या खुर्चीमध्ये जळत होते. रडण्याचा, किंचाळण्याचा, मला सोडा असे चित्रविचित्र आवाज येऊ लागले आणि शेवटी त्या खुर्चीचा राग झाला आणि ती तिथेच गळून पडली. सुमित त्याच दिवशी घरी गेला आणि आपल्या हातावर देवाचे कवच बांधले होते, धागे बांधले होते. तो झोपी गेला. पण त्या दिवशी मात्र ती खुर्ची पुन्हा त्याच्याकडे कधीच आली नाही. काही दिवस उलटले. सुमितला असे वाटत होते की कदाचित देवाच्या धाग्यामुळे ती शक्ती आत येत नसेल. पुन्हा एकदा देवाला धन्यवाद करून त्याने ते धागे काढले आणि तो पुन्हा घरी गेला. पण तसला कसलाही प्रकार त्याच्यावर पुन्हा झाला नाही. सुमितला पटले की त्या आत्म्याला कदाचित शांती भेटली असेल. आता सुमित तिथेच राहतो, तेही खुशालीने. ही कथा कशी होती? आवडली असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.